भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चातर्फे पाथर्डी येथे जिल्हा ग्रामीण सरचिटणीस सतीश तरटे यांच्या नेतृत्वाखाली तसेच भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अमोल गर्जे यांच्या प्रमुख उपस्थितीत कोरडगाव चौकातील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी युवा नेते प्रशांत शेळके, पत्रकार राजेंद्र भंडारी, विजय उनवणे, भागचंद पठे, सचिन केळगंद्रे, सनी दिनकर, प्रमोद कुमठेकर आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत काळुखे यांच्या आदेशानुसार हा संविधान दिन साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुंबई येथे 26/11 दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अमोल गर्जे यांनी म्हटले की भारतीय संविधान ही काळाची गरज आहे. संविधानामुळे आज प्रत्येक नागरिक भारतात आनंदाने जगत आहे. तर सतीश तरटे यांनी संविधानाचे महत्व पटवून देत सर्व नागरिकांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आज संविधान दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आंबेडकर यांनी जे संविधान दिवस मानला हा पाथर्डी शहरामध्ये आम्ही चांगल्या उत्साहाने आज या ठिकाणी साजरा केला. अतिशय महत्वाचा विषय जेणेकरून आज जे आपला भारत कायदा आणि सुव्यवस्था यांच्या नियमाखाली चालू आहे खरंतर त्यावेळेस ती काळाची गरज होती आणि त्यामुळेच आज आपण भारतामध्ये चांगला आनंदाने जगत आहे. दुसरी घटना म्हणजे 26/11 रोजी हा आपल्या भारतावर फार मोठा एक बॉम्ब हल्ला झाला होता. त्या ठिकाणी आपले अनेक जवान तसेच आपले नागरिक शहीद झाले होते. प्रतिनिधी अभिजित खंडांगळे, माय न्यूज, पाथर्डी.